नाशिक आईला कोरोनाची बाधा झाल्याने 23 वर्षीय युवकाची गळफास लावून आत्महत्या. ठिकाण कोल्हापूर. कोरोनाच्या भीतीने एका वृद्ध महिलेची आत्महत्या. उपासमारीमुळे आदिवासी महिलेने मुलीची हत्या करून केली आत्महत्या. अहो या जीवघेणा घटना जेव्हा आपल्याला ऐकू आल्या ना तेव्हा आपल्याला जाणीव झाली जगासमोर उभं राहिलेल्या महामारीच्या संकटाची याच नाण्याची दुसरी बाजू आपल्याला सकारात्मकतेकडे घेऊन जाते. किड्या मुंग्यांच्या पशुपक्ष्यांच्या या पसाऱ्यातून ज्याचा अंगठा या चार बोटांपासून वेगळा झाला अशा या निसर्गाची सर्वोत्तम निर्मिती असणारा माणूस या संकटासमोर आज तग धरून उभाय. मग प्रश्न उपस्थित होतो कोरोना संकट की संधी. नमस्कार, मी कुमारी बंडी संजना सुपुत्र महात्मा फुले महाविद्यालय पिंपरी चिंचवडची विद्यार्थिनी या व्यासपीठावर विषय मांडते कोरोना संकट की संधी. धुंद झोपलेल्या रात्री माणसाला कुत्र्याच्या भुंकण्याचा हळुवार आवाज सहन होत नाही. अहो इथे तर थिएटर जिम बागा सर्व चंगळवादच बंद झालाय. आलिशान गाड्यांचा वेग मंदावलाय. धर्म जात वंश कोणताही असो निसर्गाच्या एका अंशाने सर्वांचाच विध्वंस केलाय. कोरोना काळातील लॉकडाऊन हा अगदीच राजकीय नेत्यांपासून ते हातावरचं पोट भरणाऱ्या मजुरांपर्यंत सर्वांचीच सत्व परीक्षा घेणारं ठरलंय. बेभान बेफिकीर आणि स्वार्थी माणसाने स्वतःच्या क्षणिक सुखाच्या आनंदासाठी जंगलेच्या जंगले नष्ट केली आणि त्या ठिकाणी इमारती उभारल्या. अहो पण आज रुग्णालयात ऑक्सिजन विना मिळणाऱ्या मरणाऱ्या त्या रुग्णांचा अनुभव आपल्याला वृक्षतोड झालेल्या या झाडांची आठवण करून देणारा ठरतो. यापुढेही जाऊन सांगायचं झालं ना तर निसर्गाला आव्हान करण्याइतके आपण नक्कीच मोठे नाही आहोत हे समजून घेण्याची संधी कोरोनाने आपल्याला देऊ केली. जागतिक अर्थव्यवस्था आज डबघाईला आली आहे. बेरोजगारी डोके वर काढत आहे. त्यामुळे ही अर्थव्यवस्था पूर्ववत होणं गरजेचं आहे. आजपर्यंत जी क्षेत्र दुर्लक्षित झाली त्यांना आज आघाडीच्या मार्गावर मार्गक्रमण करण्याची संधी कोरोनाने प्राप्त करून दिली. थोडक्यात सांगायचं झालं ना तर आजच्या जोकरीच्या अपत्याला उद्याचा हुकुमाचा एक्का होण्याची संधी कोरोनाने प्राप्त करून दिली. लॉकडाऊनच्या काळात मंदिरं मशिदी चर्च यांनी मोकळा श्वास घेतला. ना कोणता भक्त, ना कोणती इच्छा, ना कोणता हव्यास, पण मंदिरं मशिदी आणि चर्च बांधण्यापेक्षा सर्व सोयींनी युक्त असं हॉस्पिटल बांधणं किती गरजेचं आहे याची जाणीव कोरोनाने करून दिली. माणसातला देव माणूस डॉक्टर पोलीस प्रशासन आणि नागरिकांमध्ये बघण्याचा दृष्टिकोन कोरोनाने आपल्याला दिला. संशोधन क्षेत्र असू देत फार्मा इंडस्ट्रीज हायजीन प्रोडक्शन इंडस्ट्रीज या सर्वांना अधिक महत्व प्राप्त झालं. बोटाच्या एका क्लिकवर आज सारं जग नाचू पाहतंय. त्यामुळे सायबरच्या रिलेटेड सर्वच क्षेत्रांना आज उजाळा मिळालाय. अत्याधुनिक या जगामध्ये माणसं घराणं खूप जवळ आली पण मनाने ती तितकीच दूर गेली. मग इथेच मंगेश पाडगावकर म्हणतात गर्दी इथं माणसांच्या माणूस शोधतो मी. पैशाच्या पाठी लागण्यापेक्षा माणसं कमावणं किती गरजेचं आहे हे कोरोनाने आपल्याला समजून दिलं. मग इथेच एक कवी म्हणतात अशी होऊ नये थट्टा कुणा विश्वात जगण्याची. भीती वाटू नये कोणा घराबाहेर निघण्याची. किती पैसा किती वणवण किती फिरलास जीवन भर. सोडू नको आता संधी स्वतःत डोकावण्याची. चौकटीच्या बाहेर जाऊन विचार करण्याची आणि स्वतःमध्ये डोकावण्याची संधी कोरोनाने आपल्याला प्राप्त करून दिली. कम्प्युटरच्या भाषेत सांगायचं झालं ना जग रिबूट होण्याची प्रक्रिया सुरू आहे पण या रिबूटच्या प्रक्रियेमधून आपण काय शिकलो हा सगळ्यात महत्वाचा प्रश्न आहे. मग इथेच आपल्याला समजतं संकट कधीच एकटं येत नसतं. त्याच्याबरोबर हिंमत असते, जगण्याची उमेद असते आणि आशेचा किरणही असतो. आपण तो फक्त शोधायचा असतो आणि या शोधण्यालाच संधी असं म्हणतात. तूच तुझा रक्षक एवढाच संदेश देऊ इच्छिते. या प्रगल्भ व्यासपीठाची रजा घेते. जय हिंद, जय महाराष्ट्र.